खवणे बिचार फिराक जाताय तर ह्यो व्हिडिओ नक्की बघा, कारण तुमचो फायदो होऊचो हा। आपल्या कोकणात एकापेक्षा एक जबरदस्त समुद्र किनारे असत आणि त्यापैकी एक खवण्याचो समुद्र किनारो जिसर परत परत जायचा वाटता। सर तुमका शांत समुद्र, हिरवीगार किनारपट्टी, नारळ आणि इतर झाडा झुडपांचो समावेश असा। हिसरली खास ओळख म्हणजे कायाकिंग आणि कांदळवन सफारी। तर नमस्कार मंडळी, आमचो शेजारी आणि त्याचो खवण्यातलो मित्र प्रणव यांची आज चांगल्या मुहूर्तावर भेट झाली। अशी भेटा होते जसं दोघांका लगीनच करून टाकूचा। प्रणवान सुरू केल्यान खवणे बिचार कायाकिंग आणि त्या कायाकिंगचा नाव हा प्रणव कायाक। तुम्ही म्हणताला तर आमका काय फायदो, खैसर केले तरी आमका तितकेच पैसे देवय। तर नाही हा मंडळी, तुमका जर कायाकिंग करूच्यासाठी खवणे बिचार यायचा असा तर सगळ्यात आधी प्रणव कायाकला कॉल करून प्री बुकिंग करा, कारण प्री बुकिंग करणाऱ्यांका असा 25% डिस्काउंट, 1 तास रायडिंग आणि माझं नाव सांगल्यात तर हडे 15-20 मिनिटं जास्त सुद्धा गावतली। येऊचा कसा आता सांगते तुमका। आता तुम्ही समजा वेंगुर्ला बाजारातून सरळ खवण्यात इल्यात तर एकदम शेवटचो लेफ्ट, आणि समजा तुम्ही मंडळीनो मापण मधून इल्यात तर पहिलोच राईट, मग खैसरत न परत एकदम सरळ मार्गे जाऊचा डायरेक्ट बीच। बिचार गेल्यानंतर प्रणवाच्या आईन आमका मस्तपैकी आंबो कापून दिले। आंबो खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो बिचार। प्रणवान आपल्या मित्राक बोटीत बसवले। बारको पोरको जरा डॅम्बिस होतो पण बोटचो लोक एक्सपोर्ट होतो। आतमध्ये गेल्यानंतर पर्यटकांका हिसर शांत आणि स्वच्छ पाण्याचा आनंद घेऊक गावता। किनाऱ्यावरती नारळ आणि इतर झाडा असत जी किनाऱ्याक जास्त अनुभव देतात। सगळ्यात भारी मजा येता ती कांदळवन सफारी, वेगवेगळे वनस्पती आणि प्राणी बघू। ओळखीची माणसा गपचूप रायडिंग करताना दिसतं। तुम्ही फक्त वर दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करून प्री बुकिंग करा आणि प्रणव कायाकचो आनंद लुटा।